मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कुळदाची पिठी। चला तर बघूया कुळदाची पिठी कशी बनवायची। मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कुळदाचं पिठलं। कुळदाचं पिठलं बनवण्यासाठी बघा 1 वाटी उडदाचं पीठ घेतलं आहे आणि इथे बघा एक छोटा कांदा कापून घेतला आहे, 2 मिरच्या घेतल्या आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे। तर आता आपण पिठी बनवायला सुरुवात करूया। कढई घेतली आहे, कढईमध्ये बघा मी 1 पळी तेल घालून घेते। तर तुम्ही बघू शकता, बघा मी कांदा घालून घेते पहिला फोडणीला आणि आता आपण मिरची घालून घेऊया आणि थोडं परतून घेऊया। तुम्ही बघू शकता, बघा कांदा मिरची आपल्याला जास्त भाजून घ्यायची नाही आहे। तर आता आपण त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया, हे बघा, आणि व्यवस्थित परतून घेऊया। तुम्ही बघू शकता, बघा मी आता यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घेते। आता यामध्ये बघा पाव चमचा हळद घालून घेऊया। हे बघा आता कुळदाचं पीठ घेतलंय आपण, ते घालून घेऊया आणि हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे। तर तुम्ही बघू शकता, बघा व्यवस्थित पीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी 2 ग्लास मोठे पाणी घालून घेतलं होतं। त्यामध्ये आता हे बघा मी अर्धा ग्लास परत पाणी घालून घेते आणि ही पिठी आहे ना, मी 4 माणसांसाठी बनवली आहे। 4 माणसांसाठी बरोबर होते। 1 वाटी जर तुम्ही कुळदाचं पीठ घेतलं तर 4 माणसांसाठी पिठी बनते। तर आता आपण असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं व्यवस्थित शिजून घ्यायची आपल्याला। तर तुम्ही बघू शकता, बघा 10 मिनटं झालेली आहेत आणि पिठी बनवून तयार झालेली आहे। तर आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया, हे बघा, आणि या पिठीबरोबर जर सुकाट असलं तर एकदम मस्तच पैकी कोकणातलंच जेवण झालं समजायचं। तर ही बघा असं पिठी बनवा आणि जर तुमच्याजवळ सुकं बांगडा किंवा सुकं दोडिया असलं तर आपण भाजायचं पिठी, भात आणि दोडिया किंवा बांगडा घ्यायचा आणि मस्तपैकी असं पोटभर जेवायचं। तर ही पिठी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा। धन्यवाद आणि माझ्या चॅनलला प्लीज जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। तर आता ही बघा थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया। बनवायची तर मी इथे कुळदाची पिठी बनवली आहे। बांगडा घेतला आहे भाजलेला, मिरच्या घेतल्या आहेत भाजलेल्या, नाचण्याची भाकरी आहे, भात आहे। ही रेसिपी माझी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा। धन्यवाद।